नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कच्च्या केळींची भजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे आपण 2 कच्ची केळी घेतलेली आहे. या कच्च्या केळींची पूर्ण सालं काढून त्याचे बारीक काप करून असे आपण जे भजीसाठी काप करतो बरड्याचे वगैरे तसे काप करून घेतलेले आहेत. हे मी 10 मिनिटं पाण्यात ठेवले होते. त्यानंतर हे निथळून घेते. आपण पाण्यात का ठेवतो की ह्याच्यामध्ये जो चिकटपणा असतो तो निघून जाईल आणि केळी भजी करेपर्यंत केळी काळी पडायला नको, त्यासाठी आपण ही भिजत ठेवली 10 मिनिटं. आता ही निथळून घेते मी. यातलं पाणी निथळून झालेलं आहे. आता आपण ही थोडीशी मॅरिनेट करायला ठेवू. आता आपण ह्यामध्ये मी ह्याच्या अंदाजानुसार टाकते. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धणेपूड आणि जिरेपूड टाकते. थोडंसं काळी मिरीची पावडर टाकते, थोडीशी किंचित, एक चिमूटभर अशी. चव खूप छान येते याने. किंचितशी, जास्त टाकू नका, थोडीशी टाकायची आपल्याला. त्यानंतर आपण ह्याच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे. ह्याच्यानुसारच आपण मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सगळं हे एकजीव करून घेऊया आपण. तुम्ही मॅरिनेट नाही केलं तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही मॅरिनेट करून आपण जेव्हा भजी करतो ना, तेव्हा एक भजीला वेगळी चव येते. ती आपण मॅरिनेट करून ठेवलेली आहे. आता आपण तोपर्यंत भजीचं बॅटर करून घेऊया. हे तोपर्यंत मॅरिनेट होऊन जाईल. इथे आपण जे केळीसाठी भजीचं पीठ करणार आहे ते अंदाजाने घ्यायचं आहे. इथे 8 हे छोटे चमचे मी पीठ घेतलेलं आहे बेसनाचं. त्याच्यामध्ये लाल तिखट 1 ते 1.5 चमचा, अंदाजानुसार जे आपण तिखट खातो तो जास्त टाका. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात घ्या की आपण केळीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे मॅरिनेट करताना. तर आपल्याला फक्त बेसनाचं पीठ जे आपण घेणार आहोत त्याच्या अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी थोडा ओवा घेतलाय, तो आपण जरा हाताने मॅश करून आपण यात टाकणार आहोत. ओवा म्हणजे बेसन पीठ पचायला चांगलं, त्यांना त्रास होतो चण्याच्या पिठाचा, त्यांनी ओवा टाकावा. कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि अंदाजानुसार पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी टाका. बॅटर असं पातळ पण आणि घट पण असं नाही, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर किती सुंदर आला बघा. आपण व्यवस्थित ह्या गुठळ्या काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला भजी तळताना गुठळ्यांमध्ये नको यायला म्हणून. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी, जास्त पातळही नको जास्त घट्टही नको. व्यवस्थित एकजीव करून घ्या. जेवढं फेटता येईल तेवढं फेटून घ्या, म्हणजे आपलं भजी जी असते ह्या क्रिस्पी होतात व्यवस्थित. आपण इथे सोडा टाकला नाही आहे, सोड्याचा वापर केला नाही आहे क्रिस्पी होण्यासाठी. तुम्ही सोडा टाकला तर ज्यांना मऊ भाजी आवडते थोडी सॉफ्ट अशी, त्यांनी सोडा टाकला तरी चालेल. मी इथे टाकला नाही आहे. व्यवस्थित फेटून घेऊ आणि आपण एकीकडे तेल तापत ठेवूया भजी करण्यासाठी, कारण 10 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण ते केळ्याचे काप बॅटर होऊन सुद्धा, आणि आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. व्यवस्थित फेटून घेऊ आपण भजी करायला तयार. तेल तापलेलं आहे. गॅसची आच आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे.
व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेऊया. आता हे एक एक मस्त बॅटरमध्ये आपण गोळून तळायला तयार. व्यवस्थित घोळवून घ्यायचंय. सावकाश, नाहीतर हातावर तेल उडेल. गॅसची जरा लो करायची आपल्याला, कारण बॅटर होईल, शिजेल. आपला आतमध्ये केळं पण थोडं शिजायला पाहिजे तेलामध्ये. त्याच्यासाठी आपण थोडंसं गॅस मंद आचेवर ठेवूया. अजून माझ्या मुक्काम पोस्ट कणकवली या चॅनलला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तळून घेऊया. तयार आहे आपली कच्च्या केळीची गरमागरम भजी. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. टेस्टिंगला पण खूप छान असते, एकदम चमचमीत अशी. माझी ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मुक्काम पोस्ट कणकवली या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी.